पाटबंधारे उपविभाग चाळीसगाव अंतर्गत येणाऱ्या गिरणा धरणाचे दरवाजे आज जुलै 31 दुपारी 2 वाजता उघडण्यात आले। सुरुवातीला दरवाजा क्रमांक 1 आणि 6 हे प्रत्येकी 30 सेंटीमीटरने उघडून 2476 क्युसेक पाण्याचा विसर्ग गिरणा नदीपात्रात करण्यात आला। त्यानंतर धरणात येणाऱ्या पाण्याची वाढती आवक लक्षात घेऊन दुपारी 3 वाजता आणखी दरवाजा क्रमांक 2 आणि 5 हेही 30 सेंटीमीटरने उघडण्यात आले। त्यामुळे एकूण 4 दरवाज्यांतून 4952 क्युसेक पाण्याचा विसर्ग गिरणा नदीपात्रात सुरू करण्यात आला आहे। चाळीसगाव येथील सिंचन उपविभागाच्या अखत्यारीतील गिरणा धरणात आज दुपारी 12 वाजेपर्यंत 97.6% पाणीसाठा झाला असून पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे। कार्यकारी अभियंता गिरणा सिंचन विभाग जळगाव यांच्या आदेशानुसार हा विसर्ग करण्यात आला आहे। तसेच पाण्याची आवक वाढल्यास अथवा कमी झाल्यास त्यानुसार विसर्गातही बदल करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय अभियंता विजय पी. जाधव सिंचन उपविभाग चाळीसगाव यांनी दिली।